नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे। आज आपण एका नवीन प्रकरणाला सुरुवात करत आहोत, ज्याचं नाव आहे डिफरन्शिएशन। त्यालाच आपण डेरिव्हेटिव्हसुद्धा म्हणतो। पण हे प्रकरण शिकण्यापूर्वी यातील काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत, बेसिक कन्सेप्ट आहेत, ते आपल्याला नीट समजावून घेणं फार गरजेचं आहे। तर चला मग सुरुवात करूया आपण या व्हिडिओला। What is function? फंक्शन कशाला म्हणायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे। फॉर एक्झाम्पल, वन क्वांटिटी इज ट्वाइस ऑफ ऑर्डर। हे जर रिलेशन आपल्याला मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर्ममध्ये जर लिहायचं असेल तर आपण कसं लिहितो? y = 2x। याचा अर्थ काय होतो की y ची किंमत ही x च्या दुप्पट आहे। दोन्हीही एकमेकांशी रिलेटेड आहेत। x च्या किमतीवर y ची किंमत डिपेंड आहे। हियर x इज इंडिपेंडंट व्हेरिएबल अँड y इज डिपेंडंट व्हेरिएबल। आता इथं x ची किंमत आपण जसं ठेवू तसं आपल्याला y ची किंमत मिळत जाते। y हा टोटली x वरती डिपेंड आहे। आता हेच रिलेशन आपण असं सुद्धा दाखवू शकतो, y = fx। थोडक्यात सांगायचं झालं तर रिलेशन बिटवीन टू क्वांटिटीज इज डिफाइंड बाय अ स्पेसिफिक फॉर्म्युला इज नथिंग बट अ फंक्शन। ज्यावेळी दोन क्वांटिटीमध्ये रिलेशन असतं ते रिलेशन आपण एखाद्या समीकरणाच्या माध्यमातून मांडतो, त्यावेळी त्याला आपण फंक्शन म्हणू शकतो। आता या ठिकाणी y = fx याचा अर्थ काय? y हे x मधील फंक्शन आहे। याचा अर्थ असा पण होतो y ची किंमत ही x वरती डिपेंड आहे। त्यासाठी आपण इथं एक्झाम्पल घेतलेलं आहे, y = 2x। याचा अर्थ काय झाला की y ची किंमत ही x च्या दुप्पट आहे। मग x ची आपण किंमत जसं ठेवत जाऊ तसं y ची किंमत आपल्याला मिळत जाते। मग x ची किंमत आपण ठेवणार, याचा अर्थ काय झाला? दिस इज नथिंग बट डोमेन। आणि y ची किंमत आपल्याला मिळते, याचा अर्थ दॅट इज द रेंज। ओके, नाउ व्हॉट इज लिमिट? लिमिट ऑफ अ फंक्शन आपल्याला बघायचं आहे। मग त्यासाठी सुरुवातीला लिमिट म्हणजे काय हे माहिती पाहिजे। मग लिमिटमधील काही संकल्पना आहेत त्या सुरुवातीला बघूया आपण। x टेंड्स टू a, x tends to a. What is the meaning of x tends to a? X goes nearer and nearer to a but not equal to a. That is the meaning of x tends to a. x हा a च्या अगदी जवळ असेल पण a नसेल असा त्याचा अर्थ होतो। x tends to a. For example, x tends to 2 means x goes nearer and nearer to 2 but not equal to 2. Means x can take values like 1.99 or x takes value like 2.01 but x will not take 2. So that is the meaning of x tends to 2. आता मला सांगा, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ y when x tends to 2? असा जर मी प्रश्न विचारला तर तुम्ही हेच असं लिहू शकता, लिमिट ऑफ fx as x tends to 2 is equal to limit, what is the function? fx is nothing but 2x, x tends to 2 and that is equal to, when we put the limit we get 2 into 2 4. आता इथं x ची किंमत 2 नाही आहे माहिती आहे आपल्याला, पण लिमिट काढत असताना आपल्याला जे टेंड्स टू दिलेलं आहे तीच व्हॅल्यू पुट करायची आहे। हा रूल आहे लिमिट फाइंड आउट करण्याचा। आता इथं एक लक्षात ठेवा, ही 4 जी आलेली व्हॅल्यू आहे ती कसली व्हॅल्यू आहे माहिती आहे? लिमिटिंग व्हॅल्यू आहे। दिस इज नॉट द एक्झॅक्ट व्हॅल्यू, दिस इज द लिमिटिंग व्हॅल्यू। आता इथं याचा अर्थ काय होतो? as x tends to 2,
fx goes nearer to 4, not equal to 4. This is the limiting value of the function. ज्यावेळी x जवळपास 2 असेल त्यावेळी fx जवळपास किती असेल 4 असेल. म्हणजेच आपण x ची किंमत जवळपास 2 असताना त्या fx ची किंमत किती आहे हे काढू शकतो. मग डेरिव्हेटिव्ह मध्ये सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. डेरिव्हेटिव्ह म्हणजेच थोडक्यात काय, रेट ऑफ चेंज म्हणजे बदलाचा दर. एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूनुसार कशी बदलते त्या बदलाचा दर किती आहे हे काढणे म्हणजेच थोडक्यात डेरिव्हेटिव्ह काढणे. हे आपल्याला इन डिटेल आणखीन बघायचं आहे. नाव व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह? डेरिव्हेटिव्ह इज नथिंग बट रेट ऑफ चेंज. रेट ऑफ चेंज थोडक्यात सांगायचं झालं तर बदलाचा दर. एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूनुसार किती वेगाने बदलते, हाऊ फास्ट समथिंग इज चेंजिंग इज नथिंग बट डेरिव्हेटिव्ह. हाऊ फास्ट समथिंग इज चेंजिंग इज नथिंग बट डेरिव्हेटिव्ह. आता रेट ऑफ चेंज हा 2 प्रकारचा असतो. रेट ऑफ चेंज, रेट ऑफ चेंज म्हणजे नेमकं काय, बदलाचा दर. हा 2 प्रकारे असू शकतो. एक म्हणजे ॲव्हरेज रेट ऑफ चेंज आणि दुसरा जो आहे तो म्हणजे इन्स्टंटेनियस. क्षणार्धात होणारा बदल, अगदी कमी वेळेमध्ये होणारा बदल म्हणजेच काय, इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज. आता रेट ऑफ चेंज काढण्यासाठी आपल्याला 2 गोष्टींची आवश्यकता असते हे लक्षात घ्या. त्यासाठी मी एक एक्झाम्पल घेणार आहे. सपोज वी आर ट्रॅव्हलिंग फ्रॉम मुंबई टू पुणे. याचा अर्थ असा होतो की आपण स्वतःला डिस्प्लेस करत आहोत टाईम टू टाईम. मग ओरिजिन काय आहे आता मुंबई आणि डेस्टिनेशन काय आहे पुणे आहे. पण मुंबईपासून आपण पुण्याला जात असताना जो आपल्यामध्ये डिस्प्लेसमेंट होत आहे ती डिस्प्लेसमेंट दुसऱ्या कोणत्या गोष्टीनुसार होत असते तर टाईमनुसार होत असते. मग आपल्याला जर ॲव्हरेज स्पीड काढायचं असेल तर आपण काय यूज करतो, फॉर्म्युला टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड डिवायडेड बाय टाइम टेकन टू ट्रॅव्हल द डिस्टन्स. हे काय करतो आपण, ॲव्हरेज स्पीड करतो. परंतु डिफरंट वेळेला कारचं जे स्पीड असणार आहे ते डिफरंटच असणार आहे. बट ॲट डिफरंट टाइम द स्पीड ऑफ द कार कॅन बी डिफरंट. इट इज द रेशो ऑफ अ व्हेरी स्मॉल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड विथ द स्मॉल टाइम इंटरवल रिक्वायर्ड टू ट्रॅव्हल द डिस्टन्स. आता रेट ऑफ चेंज काढण्यासाठी आपल्याला, इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज काढण्यासाठी आपल्याला अगदी कमी वेळेमध्ये किती कारचं स्पीड आहे हे सांगणं किंवा त्या कारनं किती अंतर कापलेलं आहे अगदी कमी वेळेमध्ये हे सांगणं म्हणजेच डेरिव्हेटिव्ह सांगणं. द लिमिट ऑफ दिस रेशो. आता इथं काय घेतो आपण, एक प्रकारचा रेशो घेतो हे लक्षात घ्या. रेशो म्हणजे गुणोत्तर घेतो. गुणोत्तर कशाचं घेणार, ds अपॉन dt. थोडक्यात याचा अर्थ काय, चेंज इन द डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. आता हा चेंज कसा असतो नेमका, इन्स्टंटेनियस चेंज आपल्याला घ्यायचा आहे. इन्स्टंटेनियस म्हणजे क्षणार्धात घडलेला बदल घ्यायचा आहे. मग क्षणार्धात म्हणजेच नेमकं काय, तर तो टाइम जो असणार आहे टेन्स टू किती असणार आहे, 0 असणार आहे. हे लक्षात घ्या. टाइम टेन्स टू 0 बट 0 नसणार आहे एवढं लक्षात घ्या. तो वेळ जो आहे तो अगदी लहान वेळ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या अगदी लहान वेळेमध्ये किती अंतर त्या कारनं ट्रॅव्हल केलेलं आहे हे सांगणं इज नथिंग बट रेट ऑफ चेंज. अँड दिस इज नथिंग बट दिस प्रोसेस ऑफ ऑब्टेनिंग द स्पीड इज गिवन बाय डिफरन्शिएशन ऑफ द डिस्टन्स फंक्शन विथ रिस्पेक्ट टू टाइम.
आणि यालाच आपण एक प्रकारचं डेरिव्हेटिव्हचं एक्झाम्पल म्हणू शकतो. आता याच पद्धतीनं रेट ऑफ चेंज हा फक्त स्पीड काढण्यासाठीच महत्त्वाचा आहे का? नाही. तर आपण क्रिकेटमध्ये किंवा रेट ऑफ इंटरेस्ट असेल, आता सपोज आपल्याला क्रिकेटमध्ये रेट ऑफ चेंज माहितीच नाही, रन रेट जर माहितीच नाही आहे, तर आपण समजा 200 धावा आपल्याला 50 ओव्हरमध्ये काढायचे आहेत, तर आपण काढू शकणार नाही. कारण जर आपल्याला रेट ऑफ चेंज नेमकं काय आहे हे माहिती पाहिजे, तर आपण त्या 50 ओव्हरमध्ये 200 धावा काढू शकतो. याचा अर्थ काय? हा कन्सेप्ट जो डेरिव्हेटिव्हचा आहे तो प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. रेट ऑफ चेंज हा फक्त स्पीड आणि टाईम यांच्या बाबतीतच आहे असं नाही, रन रेटमध्ये आहे. त्याचबरोबर रेट ऑफ डाउनलोडिंग, रेट ऑफ इंटरेस्ट, अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये हा रेट ऑफ चेंज ठरलेला असतो. आणि याच्यासाठी आपल्याला 2 गोष्टींची आवश्यकता असते. त्या 2 गोष्टींचं रिलेशन आपण एका रेशोमध्ये दाखवतो. दिस इज नथिंग बट द डेरिव्हेटिव्ह. फॉर एक्झाम्पल आपण इथं थोडक्यात घेतलेलं आहे की रेट ऑफ चेंज इन द डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाईम इज नथिंग बट वेलॉसिटी. आपण वेलॉसिटी काढण्यासाठी रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाईम घेतो. मग आता इथं आपल्याला हे लक्षात घ्या की आपल्याला काय घ्यावं लागतं, त्याचं लिमिट घ्यावं लागतं. लिमिट म्हणजे काय? टेन्स टू झिरो म्हणजे काय की आपल्याला टाईम जो आहे तो अगदी कमी पाहिजे. मग आपल्याला कोणता कन्सेप्ट यूज करावा लागला? इथं लिमिट यूज करावं लागतं. म्हणून मी सुरुवातीला काय सांगितलं होतं की तुम्हाला लिमिट म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. मग हा रेट ऑफ चेंज जो आहे तो डेरिव्हेटिव्हचा आपल्याला एका स्पेसिफिक फॉर्म्युल्यानं डिफाईन करावा लागतो. तो फॉर्म्युला आपल्याला स्टडी करायचा आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द प्रोसेस ऑफ फाइंडिंग डेरिव्हेटिव्ह इज कॉल्ड डिफरन्शिएशन. द रेट ऑफ चेंज इन अ फंक्शन ॲट अ पॉईंट with respect to the variable is called a derivative of the function at that point. एखाद्या पॉईंटला आपण रेट ऑफ चेंज काढतो, होणारा बदल काढतो, म्हणजेच त्याला काय म्हणायचं? रेट ऑफ चेंज ऑफ अ फंक्शन ॲट अ पॉईंट विथ रिस्पेक्ट टू द व्हेरिएबल इज कॉल्ड अ डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन ॲट दॅट पॉईंट. एखाद्या फंक्शनचं होणारा बदल एखाद्या पॉईंटला काढणं म्हणजेच रेट ऑफ चेंज ॲट अ पॉईंट. डेरिव्हेटिव्ह म्हणजे थोडक्यात काय? चेंज इन वन क्वांटिटी विथ रिस्पेक्ट टू अदर म्हणजेच डेरिव्हेटिव्ह. आता आपल्याला फॉर्मल डेफिनेशन जे आहे बुकमध्ये, टेक्स्ट बुकमध्ये, ती आपल्याला आता बघायची की कशा पद्धतीनं डेरिव्हेटिव्हचा रूल जो आहे तो दिलेला आहे. लेट वाय इज इक्वल टू एफ एक्स बी अ फंक्शन. समजा वाय इज इक्वल टू एफ एक्स एक फंक्शन आहे. लेट देअर बी अ स्मॉल इन्क्रीमेंट इन द व्हॅल्यू ऑफ एक्स, से डेल्टा एक्स. समजा एक्समध्ये अगदी लहानसा बदल झालेला आहे, त्याला आपण काय म्हणतो? डेल्टा एक्स असं म्हणतो. मग ज्या अर्थी एक्स बदलतं त्या अर्थी वायसुद्धा बदलतं हे आपल्याला माहितीच आहे. देन डेल्टा वाय बी द स्मॉल इन्क्रीमेंट इन वाय. बघा, जर आपण एक्समध्ये थोडासा बदल घेतला तर साहजिकच वायमध्ये सुद्धा डेल्टा वाय एवढा बदल होणार, बरोबर. आणि म्हणून वाय प्लस डेल्टा वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स. कळलं का? बघा, आपण एक्समध्ये जर बदल घेतला तर साहजिकच वायमध्ये सुद्धा काय होतो? बदल होतो. डेल्टा वाय इज इक्वल टू देअरफॉर एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स मायनस वाय. And therefore delta y is equal to f of x plus delta x minus y म्हणजेच काय? fx. So we can write here fx since y is equal to fx. As delta x is small increment, लक्षात घ्या डेल्टा एक्स काय आहे? स्मॉल इन्क्रीमेंट आहे. म्हणजे साहजिक स्मॉलचा अर्थ काय होतो? अगदी जवळपास शून्य, परंतु शून्य नाही. सो डेल्टा एक्स इज नॉट इक्वल टू 0. म्हणजे आपण डेल्टा एक्सनं काय करू शकतो? जर शून्य नसेल तर आपण डिवाइड करू शकतो. कारण आपण ज्यावेळी ॲव्हरेज स्पीड काढत असतो त्यावेळी काय करतो आपण? टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड डिवाइड बाय टाईम टेकन. म्हणजे जे टोटल डिस्टन्स आहे त्याला आपण टाईमनं डिवाइड करतो. आणि हा जो रेशो आहे तो रेशो म्हणजेच रेट ऑफ चेंज असं आपण म्हणतो त्याला.
त्याच पद्धतीने आपल्याला तो रेट ऑफ चेंज घेण्यासाठी आपल्याला डेल्टा एक्स काय करायचं आहे तर दोन्ही साईडला डिवाइड करायचं आहे. सो डेल्टा वाय डिवाइडेड बाय डेल्टा एक्स इज इक्वल टू एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स मायनस एफ एक्स divided by delta x. Now taking the limit as delta x tends to 0, we get limit as delta x tends to 0, delta y by delta x is equal to limit as delta x tends to 0, f of x plus delta x minus fx divided by delta x. And if this ratio exists, then that limiting value is called the derivative of the function, and it is symbolically denoted by dy by dx. So we can write this as dy by dx is nothing but f dash x. आता इथं काय लक्षात घ्यायचं, आपण हा जो रेशो आहे याला म्हणायचं इन्क्रीमेंटरी रेशो, आणि हा रेशो जर काय होत असेल एक्झिस्ट होत असेल. आता तर तुम्ही बघू शकता की एक्समध्ये झालेला बदल म्हणजे डेल्टा एक्स, आणि आपण त्या बदलानुसार लिमिट घेतलेला आहे. ठीक आहे, चेंज घेतलेला आहे. तो चेंज आपल्याला काहीतरी मिळाला पाहिजे, तर आपण म्हणू शकतो एक्झिस्ट व्हायला पाहिजे. एक्झिस्ट होणे म्हणजे नेमकं काय, काहीतरी व्हॅल्यू आपल्याला मिळायला पाहिजे, आणि ती व्हॅल्यू जर मिळत असेल तर ते फंक्शन डेरिवेबल आहे, डिफरन्शिएबल आहे असं आपल्याला म्हणता येतं. मग ह्या रेशोलाच आपण काय म्हणतो, एफ डॅश एक्स असं म्हणतो, करेक्ट, किंवा डी वाय बाय डी एक्स असं म्हणतो. लेबनीज नोटेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह जे आहे ते म्हणजे नेमकं काय, लिमिट ॲज डेल्टा एक्स टेन्स टू 0, चेंज इन वाय विथ रिस्पेक्ट टू चेंज इन एक्स इज नथिंग बट डी वाय बाय डी एक्स. दिस इज कॉल्ड लेबनीज नोटेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. लेबनीज हा कोण शास्त्रज्ञ होता, त्या शास्त्रज्ञानं ही डेफिनेशन मांडलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या फंक्शनमध्ये ज्यावेळी चेंज होतो, तो चेंज घेतल्यानंतर हा रेशो जो आहे तो एक्झिस्ट व्हायला पाहिजे, आणि तो रेशो जर एक्झिस्ट होत असेल तर ते आपण फंक्शन डिफरन्शिएबल आहे असं आपण म्हणू शकतो, डेरिवेबल आहे असं म्हणू शकतो. इथं तुम्ही लक्षात घ्या, चेंज इन वाय, चेंज इन वन क्वांटिटी विथ रिस्पेक्ट टू चेंज इन एक्स, चेंज विथ अदर क्वांटिटी. म्हणजे वायमध्ये जो एक्सनुसार बदल घडून येतो त्यालाच आपण काय म्हणतो, थोडक्यात डेरिव्हेटिव्ह असं म्हणतो. मग ते दाखवण्यासाठी आपल्याला इथं काय घेतलेलं आहे, लिमिट घेतलेलं आहे, आणि त्यासाठी आपल्याला लिमिटची आवश्यकता असते. मला खात्री आहे की इथंपर्यंत तुम्हाला किमान काही कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. लगेच रेट ऑफ चेंज समजणं एवढं सोपं नाही आहे, पण मी तो सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, आता जाता जाता आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये मला सांगायची आहे की या प्रोसेसनं, सपोज एफ एक्स हे एक फंक्शन आहे, वाय इज इक्वल टू एफ एक्स, आणि सपोज त्याच्यामध्ये आपण काय घेतला, बदल घेतला, स्मॉल इन्क्रीमेंट घेतली, एच घेतली सपोज, तर आणखीन लिमिट ॲज एच टेन्स टू 0, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ एक्स divided by h is nothing but dy by dx. That is the derivative with respect to first principle. या प्रोसेसनं जे डेरिव्हेटिव्ह काढलं जातं त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट प्रिन्सिपल. आता सपोज एक्सची व्हॅल्यू जर ए दिलेली आहे, आपल्याला एक्सची व्हॅल्यू काय दिलेली आहे, ए दिलेली आहे. मग एक्सची व्हॅल्यू जर ए दिलेली आहे तर आपल्याला हेच इक्वेशन आपण असं लिहू शकतो, एफ डॅश ए इज इक्वल टू लिमिट ॲज एच टेन्स टू 0,
एफ ऑफ ए प्लस एच मायनस एफ ऑफ ए डिवायडेड बाय एच इज इक्वल टू dy बाय dx ॲट x इज इक्वल टू ए. म्हणजे x इज इक्वल टू ए या पॉईंटला हे डेरिव्हेटिव्ह जे आहे ते या पद्धतीनं डिफाईन केलं जातं. इथं मगाशी आपण काय घेतलं होतं, डेल्टा एक्स घेतलं होतं. आता इथं मी काय घेतलेला आहे, एच घेतलेला आहे. एच इज द व्हेरी स्मॉल इन्क्रीमेंट. इन्क्रीमेंट म्हणजे बदल. ठीक आहे, म्हणून इथं काय घेतलं आपण, एच टेन्स टू 0. काय शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.